आदरणीय विचारपीठावरील सर्व बाप माणसं आणि सर्व माझे कवी मित्र मैत्रिणींनो, आजच्या या विषयामुळे मन भरून आलेलं आहे, कारण बापाची आठवण झालेली. माझ्या कवितेचं नावच आहे माझा बाप. बापावर कविता लिहायला शब्द मला सुचत नाही. बापावर कविता लिहायला शब्द मला सुचत नाही, कारण कवितेत बसण्या इतका बाप माझा लहान नाही. बापावर कविता लिहायला शब्द मला सुचत नाही, कारण कवितेत बसण्या इतका बाप माझा लहान नाही. बाप होता तोवर हे सारं जग माझं होतं. बाप होता तोवर हे सारं जग माझं होतं. बाप सोडून गेल्यावर मनही आपलं पोरकं होतं. बाप सोडून गेल्यावर मनही आपलं पोरकं होतं. शोधून बघितलं जगात साऱ्या बापासारखं कुणीच नाही, कारण कवितेत बसण्या इतका बाप माझा लहान नाही. मनाला मारून आपल्या लेकरासाठी जगणं, संसाराचं ओझं आयुष्यभर वाहत राहणं. मनाला मारून आपल्या लेकरासाठी जगणं, संसाराचं ओझं आयुष्यभर वाहत राहणं. आसवांना बांध घालणं कोणालाही जमत नाही. पण कवितेत बसण्या इतका बाप माझा लहान नाही. कुटुंबाचा सारा भार बाप एकटा पेलत होता. कुटुंबावरील प्रत्येक वार बाप स्वतःवर झेलत होता. कुटुंबाचा सारा भार बाप एकटा पेलत होता. कुटुंबावरील प्रत्येक वार बाप एकटा स्वतःवर झेलत होता. बाप झाल्याशिवाय बापाचं दुःख कोणाला कळत नाही. कवितेत बसण्या इतका बाप माझा लहान नाही. नवनव्या स्वप्नांनी तो कुटुंबाला सजवत होता. भर दिवाळीत बाप माझा फाटक्या कपड्यात मिरवत होता. बापासारखं खोटं असणं कोणालाही जमत नाही. कवितेत बसण्या इतका बाप माझा लहान नाही. लेकराच्या कौतुकानं मन त्याचं मोठं होई. सारं केलं संसारासाठी स्वतः मात्र उपाशी राहिली. इतका महान होता माझा बाप, शेवटपर्यंत कळला नाही. कवितेत बसण्या इतका बाप माझा लहान नाही. बापाला नको असतो हो तुमच्या संपत्तीचा वाटा. त्याच्याशी प्रेमाने बोला आणि कडकडून भेटा. बाप नावाचं वादळ पुन्हा आयुष्यात भेटणार नाही. कवितेत बसण्या इतका बाप माझा लहान नाही. कवितेत बसण्या इतका